नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी. दुपारचे 2 वाजले ते एबीपी माझा मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पीएसआयला मारहाण केल्याप्रकरणी कोठडीत असलेल्या आमदार राम कदम आणि आमदार क्षितिश ठाकूर या दोघांनाही जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. पण हा जामीन मंजूर करत असताना दर बुधवारी क्राईम ब्रँच समोर हजेरी लावण्याचे आदेश किला कोर्टाने त्यांना दिलेले आहेत. 15,000 जातमुचलक्यावरती हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. आज विधिमंडळ अधिवेशनातही सर्वपक्षीय नेत्यांनी जामीनाला लागलेल्या दिरंगाईवरून प्रश्नकाळ तहकूब केला होता. पोलिसांवरती अद्याप कारवाई का झाली नाही, शिवाय विधिमंडळ गॅलरीतील फुटेज सार्वजनिक का केलं जात नाही, असा सवालही सर्वपक्षीय नेत्यांनी विचारला. दरम्यान राम कदम यांचे वकील विक्रांत सबा यांनी काय म्हटलेलं आहे आपण पाहूयात. 15,000 बेल दोन्ही आरोपींना देण्यात आलेला आहे आणि कंडिशन अशी आहे की प्रत्येक वेनसडेला 11 ते 1 दरम्यान त्यांना क्राईम ब्रांच ऑफिसला जाऊन रिपोर्ट करायचं. 1 महिन्यापर्यंत 2 आठवड्यांची कॅश बेल पण अलाव झालेली आहे, त्याच्यानंतर श्युअरिटी. आता रिलीज मेमो झालेला आहे तयार, प्रोसिजर प्रमाणे ते 5:30 नंतर सुटतील. आणि कालच्या राज ठाकरे यांच्या सभेमध्ये त्यांनी याच संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. 5 आमदारांच्या निलंबनामध्ये सरकारने राजकारण केल्याचा आरोप राज ठाकरेंनी केलाय. मात्र तसं असलं तरी राम कदम यांनी पीएसआयला केलेल्या मारहाणीला माफी नसल्याचंही त्यांनी सूचित केलंय. त्या पोलिसांना मारायला जाताना जवळपास तिकडे 15 ते 20 आमदार गेले होते, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचेही आमदार होते, त्याच्यामध्ये काँग्रेसचेही आमदार होते. स्वतःचे आमदार बाजूला ठेवले आणि फक्त विरोधी पक्षांचे फक्त आमदार आतमध्ये टाकले. फक्त विरोधी पक्षांच्या आमदारांचं निलंबन केलं, स्वतःच्या आमदारांचं केलं नाही. कारण म्हणे त्या आमदारांनी म्हणे धमकी दिली की अर्थसंकल्प तुम्ही जो जाहीर करणार आहात, आम्हाला जर समजा तुम्ही निलंबित केलं किंवा आमच्यावरती जर कारवाई केली, आम्ही अर्थसंकल्पाला विरोध करू आणि अर्थसंकल्पाला विरोध होऊ नये म्हणून काँग्रेस एनसीपीच्या आमदारांचं निलंबन मागे घेतलं. त्या सीसीटीव्ही फुटेज मधलं जे काय फुटेज आहे सरकार दाखवायला तयार नाही. 5 आमदार निलंबित केले, त्यातल्या 3 जणांचं म्हणे निलंबन आता मागे घेणार आहेत. का? शिवसेना भारतीय जनता पक्षाचे आहेत. माझा ना या काँग्रेस एनसीपीशी काही संबंध नाही, इतर कोणाशी संबंध, म्हणून आमचा आमदार बाहेर. त्याने हात उगारला, ही अत्यंत चुकीची गोष्ट केली, ही होताच कामा नये, त्याबद्दल माफी नाही. परंतु दोघांवरतीच फक्त केसेस टाकायच्या आणि बाकीच्याला तुम्ही सोडून द्यायचं, हे कसलं राजकारण? आणि याच प्रकरणावरती सडेतोड टीका केल्यामुळे एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर आणि आयबीएन लोकमतचे संपादक निखिल वागळे यांच्यावरती केलेली हक्कभंगाची कारवाई चुकीचं असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय. आणि महाराष्ट्रातल्या भोळ्या भाबड्या जनतेने फक्त बघत राहायचे यांचे तमाशे, फक्त यांचं राजकारण पाहत राहायचं, कोणी बोलायचं नाही त्याच्यावरती. मग ते आमच्या राजू खांडेकर आणि ते निखिल वागळे त्यांनी काही बोललं लगेच हक्कभंग. त्यांची भूमिका समजवून घ्यायला देखील त्यांना बोलवलं नाही, डायरेक्ट हक्कभंग. त्या बापाचा बाल वाटला. हे तुमच्या जीवावरती निवडून गेलेले आमदार लोकप्रतिनिधी म्हणतात त्यांना, तुमचे प्रतिनिधी, तुमच्या हक्कांचं काही नाही, त्यांचे हक्क महत्वाचे. आणि इकडे मनसे कार्यकर्त्यांनी मुंबई पाठोपाठ अमरावती मधल्या इंडिया बुल्सच्या कार्यालयाची तोडफोड केली आहे. मुंबई